नमस्कार, मी प्रीती स्वागत करते तुमचं रुचकर कट्ट्यावर। आज आपण पाहणार आहोत 7 कप्प्यांचे घावण। हा एक कोकणातील पारंपरिक पदार्थ असून सणासुदीला घरोघरी बनवला जातो। तर चला मग जाऊयात किचनमध्ये। घावण्यांसाठी आपण घेतलेले आहेत 2 वाटी तांदूळ भिजवून घेतलेले आहेत। हे 2 तास भिजवलेले तांदूळ आहेत। त्यानंतर आपण ओला नारळ किसून घेतलेला आहे 1 वाटी। पाऊण वाटी आपण गूळ घेतलेला आहे। इथे मी गुळाची पावडर वापरत आहे। त्यानंतर वेलची पूड आणि 2 चमचे साजूक तूप। तर अगोदर आपण आता तांदूळ आपले भिजलेले आहेत, आपण हे आता वाटून घेऊया। तर आपले तांदूळ वाटून झालेले आहेत। आता हे घट्ट आहे, पण आपल्याला घावणे करायचे आहेत, त्यामुळे आपल्याला एवढं घट्ट नाही लागणार आहे। तर आपण जे मिक्सरचं भांड्यात वाटून घेतलेलं ते मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे आणि ते पाणी वापरणार आहोत। आणि आता आपण कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करूया। अजून याच्यात पाणी येणार आहे। मी त्याच भांड्यात पुन्हा 1 पेला पाणी टाकून ते पाणी घेते। मी पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया। ही कन्सिस्टन्सी पाहिजे। आपला चमचा बघू शकता तुम्ही, असं टेक्स्चर असलं पाहिजे। आता हे पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे घावण्यासाठी। आता आपण सारण तयार करून घेऊया। इथे आपण गॅस स्लो ठेवला आहे आणि 2 चमचे तूप घेणार आहोत। आपलं तूप गरम झालं आहे, तर इथे 1 वाटी किसलेला नारळ घेणार आहोत आणि खोबरं व्यवस्थित परतून घ्यायचं तुपावर, म्हणजे खोबऱ्यातला ओलावा जो असतो ना तो काढायचा आहे आपल्याला। आपलं खोबरं व्यवस्थित परतून झालेलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये गुळाची पावडर टाकणार आहोत। आणि गुळाची पावडर टाकल्यानंतर पुन्हा हे सारण जे आहे ते थोडं सैलसर होईल। तर 5-6 मिनिटच आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, गूळ वितळेपर्यंत। आपलं सारण तयार झालेलं आहे। आता आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि आपण वेलची पावडर्स टाकून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया। आता हे सारण जे आहे ते आपल्याला व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे। आपलं सारण तयार आहे, आपण हे थंड करून घेऊया। आपण भिडं ठेवलेलं आहे गरम करायला। भिडं गरम होतं आहे तोपर्यंत आपण पिठामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया। आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया। प्रत्येक घावणा टाकताना आपल्याला पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक आता पेला वापरायचं आहे। पण भिड्याला व्यवस्थित तेल लावून घेऊया। आपण पीठ व्यवस्थित खालीवर करून घ्यायचं पुन्हा एकदा आणि एक आपण साधं घावण काढून बघणार आहोत। बघू शकता कशी जाळी पडलेली आहे। आता गॅस मीडियम करून एक 15 सेकंदासाठी आपल्याला याला वाफ द्यायची आहे।
हा सुरुवातीला आपण एक साधा करून बघितलेला आहे. अशा पद्धतीने आपला साधं घावण तयार झालेलं आहे. आता हे काढून घेऊया आणि आता आपण 7 कप्प्यांचा घावणाला सुरुवात करतोय. आता आपण झाकण ठेवूया. पंधरा सेकंद झालीत. आपण बघूया. आपलं घावण तयार झालं आहे. आता आपण जे खोबरं आणि गुळाचं जे सून तयार करून घेतलेलं ते घालून घेणार आहोत. एका साईडला एकदम पातळ सात हे लावायचं आहे. अशा पद्धतीने. आणि आता आपण हे एका साईडने असं बंद केलेलं आहे आणि थोडंसं प्रेस करायचं आहे. आता आपण दुसऱ्या बाजूला सुद्धा पीठ घालणार आहोत. आणि झाकण ठेवायचे. आपली दुसरी बाजू सुद्धा झालेली आहे. तर आपण ह्या बाजूला सारण घालणार आहोत. आणि ह्या बाजूने का दुसऱ्या परतण्याच्या मदतीने आपण ह्या साईडला फ्लिप करणार आहोत. आपल्याला दुसऱ्या बाजूला तेल लावून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा पीठ व्यवस्थित हलवून घ्यायचं खालून. आणि झाकण ठेवणार आहोत. आपण झाकण काढूया. आपली तिसरी बाजू सुद्धा तयार झालेली आहे. हे सुद्धा आपण सारण घालतोय. सारण थोडं कॉर्नरला नाही घालायचं आहे. बाजूला इथे आता आपण 6वा घावणा टाकत आहोत. अशा पद्धतीने आपण आता 7 कप्प्यांचं घावण तयार करून घेतो. क्लिअर. तर आपला हा 7वा कप चालू आहे.
चला. आता आपण ही खालची बाजू व्यवस्थित होऊन देणार आहोत 1-2 मिनिटं. आणि तुम्ही लेअर बघू शकता. आणि आता आपण हे 1-2 चमच्यांच्या मदतीने प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं तयार झालं 7 कप्प्यांचं घावण. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट्समध्ये सांगा. आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी पाहत राहा रुचकर कट्टा.